गटारी स्पेशल परफेक्ट मालवणी चिकन वडे रेसिपी। चिकन घेतले अर्धा किलो, त्याला हळद, आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस, मीठ लावून कोथिंबीर त्याच्याबरोबर मॅरिनेट करताना घाला, कारण ते ना मस्त परतलं ना चिकन तेलामध्ये की त्याचा खमंग असा अरोमा येतो आणि छान अशी एक चव येते त्याला कोथिंबीरची. आणि हे मॅरिनेट करून आपण अर्धा एक तास ठेवणार आहोत. त्याच्यानंतर मॅरिनेट केल्यानंतर तोपर्यंत आपण मालवणी वाटण रेडी करणार आहोत. मालवणी वाटणाचा व्हिडिओ मी बऱ्याचदा म्हणजे प्रत्येक रेसिपीमध्ये दाखवते आणि सेपरेट व्हिडिओ पण मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही चेक करा. त्याच्यासाठी एक अख्खा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तेलात गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचं आहे कांद्याला. कांदा परतताना चवीनुसार मीठ ॲड करा त्याच्यामध्ये, म्हणजे चिकनला मध्ये पण आपण मीठ घातलं आहे, वाटणात पण आपण मीठ घालणार आहोत, प्रत्येकात थोडं थोडं मीठ घालणार आहोत, त्यामुळे त्या मिठाचा अंदाज बरोबर घ्या. एक मोठा कांदा लसूण, 1-1.5 कांदा लसूण घेऊन मूठभर लसूण घेतले पकडा, म्हणजे एक अख्खा मोठा कांदा असेल तर अर्ध्या कांद्या एवढी लसूण घ्यायची. 2 हिरव्या मिरच्या वाटणात ॲड करायच्या, त्याने तिखट चमचमीतपणा छान येतो वाटणाला. आता घरात असणारे गरम मसाले, काळी मिरी पाव चमचा, मालवणी मसाला वापरणार आहोत. त्याच्यात बऱ्यापैकी गरम मसाले असतात, पण चिकन वगैरे जेव्हा आपण बनवतो ना उसळ, तेव्हा फ्रेश मालवणी म्हणजे गरम मसाले थोडेसे तेलात परता. पाव चमचा काळी मिरी, 2 लवंग, अर्ध चक्री फूल, 1 मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या, अर्धा चमचे धने, बडीशेप, तेजपत्त्याचं 1 पान फोडणीत घाला किंवा वाटणात घातलं तरी चालेल. दगडफूल थोडंसं, अगदी थोडंसं, पाव चमचा एवढं. आणि हे सगळं तेलामध्ये कांदा असा बाजूला करून मध्ये तेलामध्ये जागा करायचे, तेल टाकायचं, 1 चमचा कडकडीत करायचं आहे. दालचिनीचा तुकडा पाव घेतला आहे, खसखस अर्धा चमचा. छान खमंग असं परतायचं आहे, खूप नाही, थोडंसं. नंतर ते परतलं जाणार आहे. त्याच्यानंतर ओलं खोबरं वापरणार आहे मी ह्याच्यासाठी. एक साधारण अर्ध्या नारळातलं अर्ध ओलं खोबरं आणि अर्ध कच्चं नंतर वरनं वापरायचं आहे. कच्चं तुम्ही वाटणातच वरनं वाटा, म्हणजे परत त्याचं वेगळं वाटून दूध काढून त्याच्यात ॲड करायची गरज नाही. मालवणात दूध पण नारळाचं वरनं घालतात, मी ह्याच्यातच नंतर कच्चं खोबरं ॲड केलं आहे. कोथिंबीर, नंतर थोडी कोथिंबीर, अर्ध ओलं खोबरं, छान असं ते परतून झाल्यावर वरनं कच्चं, गॅस बंद करायचं आहे, वरनं कच्चं अर्ध जे उरलेलं खोबरं आहे ते वरनं घालायचं आणि मिक्सरला गरगरीत मऊ वाटून घ्यायचं. आपलं हे झालं मालवणी वाटण तयार, परफेक्ट. गरम मसाले घरात जे अवेलेबल असतील ते वापरा. आणि हे बघा, वरून अर्ध ओलं खोबरं तसंच कच्चं ठेवलं, ते वाटणाबरोबर मी वाटून घेणार आहे. फोडणीमध्ये तेलामध्ये, आता गावठी चिकन असेल तर तुपामध्ये फोडणी द्या, म्हणजे ते बाधत नाही, गरम पडत नाही. तेलामध्ये एक अख्खा मोठा कांदा बारीक चिरून, तेजपत्त्याची 2 पानं, नंतर चिकन आपलं छान परतून घ्यायचं आहे त्याला पाणी सुटेपर्यंत. एकीकडे गॅसवर गरम पाणी करायला ठेवा, कारण आपल्याला गरम पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. कोणत्याही चिकन, उसळ, कोणताही प्रकार जर बनवत असाल ना, तर त्याच्यात गरम पाणीच उकळतं घालत जा, म्हणजे त्याचं गरम उष्णता मेंटेन राहते आणि पदार्थाची चव कायम राहते. मालवणी मसाला 1-2 चमचे ॲड केला आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. त्या चिकनला पाणी सुटेपर्यंत खमंग असा त्या मसाल्यांचा आणि मॅरिनेट केलेल्या सगळ्या मसाल्यांचा अरोमा पसरला पाहिजे, इतकं छान त्याला परतून घ्या. परतायला तुम्हाला 10-1 मिनटं लागली तरी चालतील. आता चिकन किती घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे ते उकळतं पाणी ॲड करा. शक्यतो पाणी एकदाच ॲड करून घ्या, नंतर सारखं त्याच्यात पाणी घालत जाऊ नका, त्यानेसुद्धा चिकन बेचव होतं. तरीसुद्धा उकळतं पाणी एका बाजूला ठेवा. कधी शिजवताना चिकन भरपूर आटतं आणि मग ते घट्ट होतं, त्यावेळी थोडंसं पाणी मिक्स करावं लागतं. आता आपलं वाटलेलं सगळं मिक्स करायचं आहे.
मिक्सर गरम पाण्याने धुवून ते पाणी थोडंसं ॲड करा आणि पातळ किती घट्ट हवा त्याप्रमाणे रस्सा रेडी करा. ऑलरेडी मी मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं, वाटणातही मीठ घातलं होतं, तर टेस्ट घ्या आणि त्याप्रमाणे मीठ ॲड करा. वरून गार्निशिंग कोथिंबीर. छान 15 मिनटं त्याला उकळवून घ्या. बॉयलर चिकन आहे, छानपैकी शिजतं. माझे थोडे ओले काजू उरले होते, एक वाटीभर, ते मी कोमट पाण्यात भिजवून त्याची स्किन काढून स्वच्छ धुवून ते लास्टला चिकनमध्ये टाकायचे आहेत, कारण ते लगेच शिजतात. अगोदर टाकले तर शिजून ते एकदम विरघळून जातील चिकनमध्ये, म्हणजे खाताना अख्खे ते येणार नाही दाताखाली. आणि आपलं चिकन तयार आहे. वरून 2 चमचे तूप सोडा, गार्निशिंग कोथिंबीर. आता वड्यांचं मी ऑलरेडी लास्ट ह्याच्यामध्ये व्हिडिओ रविवारी दाखवला होता, झटपट घरच्या साहित्यात पिठात कसं करायचं. आता परत एकदा तोच व्हिडिओ आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता, लिंक शेअर करते. सगळे घरातले साहित्य घेतलं आहे. 2 कप तांदूळाची पिठी, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, नंतर 1/4 कप सगळं ज्वारी पीठ, रवा आणि बेसन, आणि 2-2 टेबलस्पून मेथीदाणे, उडदाची डाळ, नंतर 1 टेबलस्पून बडीशेप आणि 2 टेबलस्पून धने. असं सगळं घेऊन मिक्सरला त्याची पावडर करायची आहे, छानपैकी चाळणीने चाळून. नंतर सगळी पिठं एकत्र करायची आणि जी आपण वाटून घेतलं ना, तयार केलेलं, त्याची पावडर मिक्स करायची. जाडसर रवळ असेल तर डायरेक्ट तशीच मिक्स केली तरी चालेल. आणि मग मापाने 1 कप पाणी तर 1 कप पीठ वड्याचं. मी 2 कप पाणी आणि 2 कप वड्याचं पीठ घेतलं आहे, मीठ चवीनुसार. वडे करताना पाणी जास्त उकळवायचं नाही. वडे फुगीर राहण्यासाठी रवा ॲड करायचा आहे. रव्याने वडे फुगीर राहतात अगदी शेवटपर्यंत, फुगतातही छान. पाणी जास्त उकळवायचं नाही, कडकडीत करायचं आहे आणि गॅस बंद करायचा. वड्याचं पीठ घालायचं आहे आणि लाटणीच्या साह्याने ते एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं त्याच्यात वाफ छान अशी मुरायला द्यायची. आणि त्याच्यानंतर ते ताटलीत काढून गरम असताना चांगलं मळायचं. ह्याच्यात तुम्ही पीठ लवकर येण्यासाठी कांदा वगैरे ॲड करू शकता. हे पीठ थोडं आलं की वडे छान फुलतात आणि चवीला चांगले लागतात. त्यामुळे चिकन करायला घेण्याच्या अगोदरच वड्याची तयारी करून घ्या. तर हे मळूनसुद्धा परत मी 1 तास ठेवणार आहे. तोपर्यंत बारीक गॅसवर आपलं चिकन पण बॉईल होते. झाकण ठेवून 10 मिनटं त्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आणि गार्निशिंग कोथिंबीर घालून चिकन आपलं रेडी झालं आहे. वडे आता हे मळताना असं छान ओल्या पाण्याचा हात लावा आणि तेलाचा हात लावून ते झाकून ठेवा. अर्धा 1 तास वगैरे, जसं पण जमेल तुम्हाला तसं. सकाळी उठून वड्याचं रेडी करा आणि नंतर चिकनची तयारी करा. आणि कडकडीत तेलामध्ये प्लास्टिकवरती तेलाचा हात लावून थापून आपले वडे करायचे तयार. तुम्ही ओल्या रुमालावर ओला पाण्याचा हात लावून पण वडे थापू शकता, त्याने सुद्धा वडे खुसखुशीत होतात आणि फुगतात चांगले. पण पाण्याने ते फार तडतडतं, तेलाचा असा आवाज येतो आणि सगळीकडे गॅसभर ते तेल पसरतं आणि सगळं तेलकट होतं. म्हणून मी तेल लावून थापलेत, तर तुम्हाला कसं चालेल, आवडेल तसं. आणि आता बघा, जाड ठेवायचं आहे पुरीपेक्षा वडा, तर तो फुगतो टटरावून चांगला मस्त. आणि रवा घातलेला असल्यामुळे शेवटपर्यंत तो फुगीर राहतो. सोलकढीची मी सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या दिव्याज किचन मॅजिक यूट्यूब चॅनलवर, आणि तो तुम्ही जाऊन चेक करा. आणि तयार आहे आपले मालवणी वडे चिकन थाली. राईस नेहमीचा आपला, सोबत कांदा लिंबू सलाड. गटारी स्पेशल कंप्लीट डिश करून बघा.